गायरान जमिनीवरील निवासी अतिक्रमण निमानकूल करण्यासाठी शिरपूर सत्यशोधक जन आंदोलनाच्या वतीने शिरपूर प्रांत सत्यम गांधी आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. कॉम्रेड दत्ता थोरात, प्रवीण पानपाटील, गोविंदा थोरात, श्याम भिल, राकेश थोरात, प्रेमराज निकम, गौतम अहिरे, विनोद आगळे, अनिल खेरणार, आनंद निकम, सुनील थोरात, सुनील सोनवणे, किरण ठाकरे, रंजनाबाई गवडे, मायाबाई पाटोळे, अलकाबाई शिरसाट, कुशीबाई पावरा, भुरीबाई पावरा, शिवलाल पावरा आदी उपस्थित होते. निवासी अतिक्रमण धारकांना शिरपूर तहसीलदार यांनी अतिक्रमण निष्कासनाच्या नोटिसा दिल्या होत्या. या नोटिसीच्या विरोधामध्ये आज शिरपूर तालुक्यातील प्रातिनिधिक स्वरूपातलं कार्यकर्ते या ठिकाणी प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. आमचं म्हणणं असं आहे की या नोटिसा सगळ्या अप्रस्तुत आहेत आणि बेकायदेशीर आहेत. पावसाळ्यामध्ये अशा नोटिसा देणं योग्य नाही, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तुम्ही आम्हाला अतिक्रमण नोटिसा देण्याऐवजी हे अतिक्रमण नियमाकूल करून द्यावं असं शासन निर्णय वेगवेगळे सांगतात आणि त्यानुसार हे नोटिसा मागे घेणं किंवा काय करणं यापेक्षा आम्हाला ही जी अतिक्रमणाची जी घरं आहेत, जी घरकुल योजनेमार्फत आहे, वाल्मिकी आंबेडकर योजना असेल, रमाई आंबेडकर असेल, नंतर शबरी योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, या किंवा इंद्रिय आवास योजना असेल, या सगळ्या योजनांमधली ही घरं आहेत. ती घरं सरकारने बांधून दिली आणि सरकारच आम्हाला घरातनं बाहेर काढतं आहे. तर हे अन्यायी आहे आणि बेकायदेशीर आहे. तरी ही सर्व घरं शासनाने आता आम्हाला आमच्या नावावर करून द्यावी यासाठी आमचा हा संघर्ष चालू आहे सत्यशोधक जन आंदोलनाच्या वतीने. या निवेदनासोबत शासन वेळोवेळी हे शासन निर्णय काढतं असे सगळे शासन निर्णय जोडून याला आपण दिलं आपलं जवळजवळ एवढं मोठं म्हणणं मांडलेलं आहे. आणि प्रत्येक शासन निर्णयामध्ये काय नमूद आहे, कोणत्या तरतुदीनुसार आपल्याला घर मिळू शकतं, आपल्या नावावर घर होऊ शकतं, या संदर्भातलं सगळं विवेचन या 2-3 पानांच्या आपण या निवेदनात ठेवलं आहे. सोबत सगळे शासन निर्णय जोडलेले आहेत. अगदी सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे ते जे लपतात या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या पाठीमागाने हायकोर्टाच्या त्या निर्णयाच्या प्रती देखील याच्यासोबत जोडले आणि ते कसे आम्हाला लागू होत नाही हे आपण आपल्या सगळ्या पत्रामधनं डिटेल्स हे कळवलं आणि त्या साहेबांनाही सांगितलं की साहेब खालचे जे अधिकारी त्यांचे तहसीलदार यांच्याकडं याच्याबद्दलची माहिती घेऊन त्यांनी आपल्याला सांगितलंय की गरिबांच्या बाजूने आम्ही आहोत. बरोबर बोलले की नाही असं, गरिबांच्या बाजूने आहोत आणि जे तुम्हाला योग्य असेल मी आश्वासन देत नाही, पण हे जर तुमचं बसत असेल तर मी 100% तुम्हाला हे घर देणार अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. आता ते जे म्हणताय की जर बसत असेल तर ते कसं बसतं हे आपण या निवेदनात सांगितलेलं आहे. आता याच्याबद्दलच्या डिटेल चर्चा ते करतील त्यांच्या अधिकाऱ्यांशी आणि मग आपल्याला लवकरच या संदर्भात कळवतील. आपले काही लोक सातत्यानं हे काम तुमच्या माहितीसाठी सांगतो, मला धुळ्यातलं अतिक्रमण नियमाकूल करायला 5 वर्ष लागली. पहिला माझा